हॅलो, वेलकम टू राशीज किचन। आजची रेसिपी आहे काबुली चण्याची सुकी उसळ। पाव किलो काबुली चणे 7 ते 8 तास पाण्यात भिजवून नंतर थोडेसे मीठ घालून कुकरमध्ये 5 शिट्ट्या काढून शिजवून घेतलेले आहेत। खोबरं भाजण्यासाठी 1 वाटी खोबरं घेतलेले आहे, 6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 10 मिरी, 4 लवंगा, थोडीशी कोथिंबीर आणि 1 छोट्या आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे। खोबरं भाजण्यासाठी थोडेसे तेल वापरणार आहोत। 1 चमचा धणे व अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे। एक कढई हाय फ्लेमवर गरम करून त्यात थोडंसं तेल घालायचं आहे। त्यात लसूण पाकळ्या घालायच्या आहेत। त्या थोड्या परतून घेतल्यावर धणे, जिरे, लवंग व मिरी घालून थोडेसे परतून कांदा घालायचा आहे व तो देखील व्यवस्थित परतून घ्यायचा आहे। कांदा थोडासा मऊ झाल्यावर आपण त्यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत। कोथिंबीर जराशी परतून लगेचच खोबरं घालायचं आहे। आता हे सर्व पदार्थ मीडियम टू हाय फ्लेमवर लाईट ब्राऊन कलर येईपर्यंत अशा प्रकारे भाजून घ्यायचे आहेत। खोबरं भाजून घेतल्यावर ते एका डिशमध्ये काढून ठेवायचं आहे व थंड होऊ द्यायचं आहे। फोडणीसाठी आपल्याला 4 चमचे तेल, 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून व 2 तमालपत्र लागणार आहेत। एक कढई हाय फ्लेमवर गरम करून त्यामध्ये तेल घालायचे आहे। तेल गरम झालं की तमालपत्र व कांदा घालून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। कांदा व्यवस्थित शिजल्यावर त्यात पाव चमचा हळद घालायची आहे, तसेच 2 चमचे गरम मसाला घालायचा आहे व 1 चमचा लाल तिखट घालून मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत। गॅसचा फ्लेम लो करायचा आहे। मसाले कांद्याबरोबर 30 सेकंद लो फ्लेमवर व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत। भाजलेलं खोबरं थंड झाल्यावर पाणी घालून व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे। खोबरं अशा प्रकारे थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं आहे। आता हे वाटून घेतलेलं खोबरं आपण कांद्यामध्ये घालणार आहोत आणि पुन्हा जरासं परतून घेणार आहोत। खोबरं कांद्यात एकजीव झाल्यावर आता शिजवलेले काबुली चणे यामध्ये घालायचे आहेत। आता गॅसचा फ्लेम मीडियम करा आणि काबुली चणे व्यवस्थित मिक्स करून घ्या। ही सुकी उसळ असल्यामुळे यात आणि पाणी घालण्याची आवश्यकता नाही। वाटप करताना देखील आपण थोडेसेच पाणी वापरले होते। आता चवीप्रमाणे मीठ घाला आणि पुन्हा एकदा ढवळून घ्या। 1 ते 2 मिनिटं जरा ढवळून शिजवून घेतल्यावर कोथिंबीर घाला। गॅसचा फ्लेम ऑफ करा आणि गरम गरम उसळ पुरीसोबत सर्व करा। ही उसळ तुम्ही चपाती, जिरा राईस तसेच मसाले भातासोबत देखील सर्व करू शकता। ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कळवा आणि राशीज किचनला सबस्क्राईब करा। थँक्यू।